नमस्ते, मी शैलाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला तांदळाच्या शेवया करायच्या दुधामधल्या. तर त्याच्यासाठी मी ह्या वाटीने 2 वाटी पीठ घेतलं आहे आणि 2 वाटी आपल्याला ह्याच वाटीने 2 वाटी पाणी लागतं. नंतर आपल्याला एक नारळ मी खवून घेतला आहे. ह्याचं आपल्याला दूध काढायचं आहे आणि मग दूध काढल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये अर्धी वाटी गूळ आणि वेलची पावडर टाकायची आहे. अर्धा चमचा आहे वेलची पावडर. साखर टाकून मी बारीक केली आहे. आता मी तुम्हाला दाखवते आपण हे कसं उकळवून घ्यायचंय पीठ ते दाखवते. या वाटीने 2 वाटी पाणी घेतलंय. पाव चमचा मीठ टाकूया. पाण्याला उकळी आली की नंतर आपण हे जे 2 वाटी पीठ घेतलंय तांदळाचं ते त्याच्यामध्ये टाकायचं. 5 मिनिटं वाफ काढायची आणि मग गॅस बंद करायचा आणि झाकण लावून ठेवून द्यायचं. हे खोबरं जे आपण कापून घेतलेलं आहे ते आपल्याला मिक्सरला लावायचं आणि त्याचं दूध काढायचं आहे. हे बघा मी मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये घेतलंय. आता थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकते आणि मिक्सरला लावून घेते. नंतर पाणी उकळलंय. आता आपण गॅस बंद करूया आणि हे पीठ टाकूया. चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मग झाकून ठेवूया. आणि थोडं कोमट झालं की नंतर आपल्याला आपला साचा आहे ना, शेवयांचा साचा, त्याच्यामधून आपल्याला शेवया करायच्या आणि वाफवून घ्यायचे. तांदळाचं पीठ चांगलं पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता आपण झाकून ठेवूया 10 मिनिटं आणि कोमट झाल्यानंतर आपल्याला शेवया बनवायचे. खोबरं आपण मिक्सरला लावून घेतलंय. आता हे खाली मी बाउल घेते, त्याच्यात चाळणी ठेवले. आपण हे ओतून घेऊया खोबरं ह्याच्यामध्ये. आणि असं प्रेस करून घेऊया म्हणजे छान एकदम घट्ट नारळाचं दूध येईल. परत आपण पाणी ओतूया म्हणजे अजून आपल्याला दूध मिळेल नारळाचं. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला दूध मिळणार. अजून हे खोबरं आहे ना, त्याच्यात परत मी पाणी ओतते 1 ग्लासभर. दूध गाळून घेतल्यानंतर जे खोबरं राहिलं होतं ना, त्याच्यात मी परत 1 ग्लास पाणी ओतून मिक्सरला लावून घेतलं. आता आपण परत गाळून घेऊया. बघा अशा पद्धतीने आपलं नारळाचं दूध काढून तयार आहे. आता आपण शेवया करायला घेऊया. तांदळाचं पीठ कोमट झालं, आपण परत काढून घेतलंय. आता थोडंसं छान नरम मळून घ्यायचं. पीठ मळून घेतलंय मी. आता आपल्या साच्यामध्ये हे शेवयांची चकती टाकली आहे. त्याच्यात मावेल तेवढं आपण पीठ टाकूया. चाळण घेतली आहे. चाळणीवर केळीचं पान ठेवलंय, त्याच्यावर आपण शेवया पाडून घेऊया. तुपात पाणी गरम करायला ठेवलंय. गॅस मोठाच ठेवलाय. आपण ही चाळणी तुपावर ठेवायची आणि झाकण ठेवायचं. 10 मिनिटं ठेवायचं आपल्याला. 10 मिनिटं झाली की गॅस बंद करायचा. नारळाचं दूध आपलं काढून झालंय. आता आपण त्याच्यामध्ये अर्धी वाटी गूळ टाकूया. वेलची पावडर, साखर टाकून बारीक केली आहे वेलची, म्हणून मी 1 चमचा घेतली आहे. 3-4 वेलची घेऊन त्याच्यामध्ये साखर टाकून पावडर बनवली, वेलची पावडर. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. 10 मिनिटं झाली आहेत. मी गॅस आता बंद केलाय. पण आता हे बघा आपलं दूध तयार आहे. असं छान बघा, कलर पण काय सुंदर वाटतं. आता हे जे आपल्या शेवया तयार झाले ते आपण त्याच्यामध्ये टाकूया. आता हे आपण शेवया टाकून ठेवल्या ना, 10 ते 15 मिनिटं ठेवायचं. छान मुरल्या की खूप सुंदर टेस्टी लागतात एकदम. अशाच पद्धतीने आपण बाकीच्या पिठाच्या शेवया करून घेऊया आणि ह्या दुधामध्ये टाकून ठेवायच्या. चांगलं मुरलं ना 10-15 मिनिटं की खूप सुंदर लागतात. साच्यामध्ये जे पीठ राहिलं होतं ना, त्याचे मी हे पूर्ण आता टाकून घेतले. अशा पद्धतीने पण तुम्ही जास्ती टाकू शकता. मग 10 ते 12 मिनिटं ठेवायचं. नारळाच्या दुधातल्या शेवया तयार आहे. आता आपण सर्व करूया. आपल्या नारळाच्या दुधातील शेवया तयार आहेत. खूप सुंदर लागतात. तुम्ही पण ट्राय करा.
आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. थँक्यू.